दिवाळी वेगवेगळ्या मिठाया, गेट टुगेदर, फ्रेंड्स, फॅमिलीशिवाय कंप्लीटच होऊ शकत नाही. आणि खाणं पिणं म्हटलं की डायनिंग एरिया बनतो घराचा सेंट्रल एरिया. मनमुराद गप्पा, आठवणी, मनसोक्त हसणं आणि खूप साऱ्या मिठाया. चला तर मग बघूया दिवाळीसाठी डायनिंग टेबल कसं सेट करायचं. हाय फ्रेंड्स, ड्रीम होम बाय स्वातीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आम्ही डायनिंग डेकोरचे 3 ऑप्शन्स तुम्हाला दाखवणार आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये मी ते करून दाखवणार आहे. ब्लू, रेड आणि ग्रीन कलरमध्ये. बेसिकली डायनिंग डेकोर करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी हव्या असतात. तर टेबल रनर आपल्याला लागतं, त्यानंतर टेबल मॅट, काही फ्रेम्स मी वॉलला बॅक साईडला लावायला घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली ही जी फ्रेम होती ती ब्राऊन कलरमध्ये आली होती, परंतु तिला मी स्प्रे पेंट करून ब्ल्यू केलेलं आहे. हे पॉट्स आहेत, कॅन्डल स्टँड आहेत. ह्या सर्व गोष्टी मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सेकंड थीम आम्ही रेड कलरमध्ये बनवलेली आहे. यामध्ये मी सेम मॅट वापरला आहे. टेबल रनर हा रेड कलरचा घेतला आहे आणि केक स्टँड इथे वापरलेला आहे. बॅकग्राऊंडला रेड कलरमध्ये काही म्युझिकल इन्स्ट्रुमेंटच्या छान फ्रेम आहेत, राजस्थानी फ्रेम आहे, त्या मी इथे यूज केलेल्या आहेत. तिसऱ्या थीममध्ये आम्ही हिरवा आणि सोनेरी रंगाचा वापर केलेला आहे. सोनेरी रंगाचे कॅन्डल स्टँड, व्हाईट कलरचा व्हास आणि त्याच्यामध्ये नॅचरल लीव्ज इथे टाकलेले आहेत. आणि बॅकग्राऊंडला लीव्जमधल्याच प्रिंट असलेल्या फ्रेम इथे घेतलेल्या आहेत. नॅचरल प्लांटही इथे वापरलेला आहे.
वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवलेल्या ह्या तिन्ही थीम तुम्हाला कशा वाटल्या हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितलात याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.